नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई वर्ड मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फुल सरकार अम्ब्रेला स्लीव्हच्या कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची. तर याकरता इथे नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी. हे बघा, हे जे फॅब्रिक आहे ते नेटचं फॅब्रिक आहे. हे मी तर 2 मीटर घेतलेलं आहे. अस्तर देखील इथे 2 मीटर घेतलेलं आहे. आता हा जो टॉप आहे किंवा ही जी कुर्ती आहे ही आपण वापरणार आहोत धोती सलवारवरती. तर सुरुवातीला आपल्याला सर्वात प्रथम कापडाची उंची किती आहे ते पाहायचे. पूर्ण कापड इथे मी ओपन करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला कापडाची पूर्ण उंची जी आहे ती मोजून घ्यायची. तर साधारण इथे 38 इंचाचं जे आहे, हे बघा, साधारण 38 इंच जी आहे उंची आहे. तर आपली कुर्ती तयार होणार आहे साधारण इथे 36.5 इंच, म्हणजे ही जी आहे 1.5 इंच आपली मार्जिन असेल. याचप्रमाणे आपल्याला सर्वात प्रथम जे अस्तर आहे त्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. इथे मी 4 फोल्ड मध्ये करून ठेवलेलं आहे. माझ्याकडची जी बाजू आहे बंद बाजू आहे, समोरची बाजू जी आहे ओपन बाजू आहे. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे ही ओपन बाजू आहे. आता सुरुवातीला आपल्याला जो अस्तर आहे त्याची उंची मोजून घ्यायची आहे. तर साधारण हे कॉटनचा अस्तर आहे आपण इथे यूज करतोय ते. तर याची जी टोटल उंची आहे ती आहे साधारण, हे बघा, 32 साडे 32 इंच. दाखवल्याप्रमाणे 32 ते 32.5 इंच याची उंची आहे. वरच्या बाजूला इथे आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं मेजरमेंट. तर शोल्डरसाठी इथे मी 7 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. एक मार्किंग 7 इंचावरती केलं. तर आमोलसाठी हे पहा, इथे शोल्डर जिथे संपतंय आपलं तिथेच आमोलसाठी 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि एक रेष जी आहे आपल्याला सरळ इथे आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथेच तुम्हाला घ्यायचं आहे चेस्टचं मेजरमेंट. तुमची जी पण चेस्ट आहे त्याला भागिले 4 करून घ्या. तर मी इथे 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे चेस्टचा 4th पार्ट. प्लस याच्यामध्ये 2 इंच मार्जिन जे आहे ते ऍड करून घ्यायची दाखवल्याप्रमाणे. सर्वात प्रथम 2 मेथड मी तुम्हाला सांगणार आहे मार्किंगच्या. इथून इन्सर्टिव ठेवायचं शोल्डरच्या बाजूने आणि तिथून 14.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साधारण 21.5 इंचावरती एक मार्क, असे 2 मार्क आपल्याला करायचे. म्हणजेच जर आपण इथून मेजर केलं आमोलपासून तर 7.5 इंचावरती एक, आणि त्यानंतर इथे साईड कटसाठी 14.5 इंचावरती एक, अशा प्रकारचे हे आपले 2 मार्किंग होणार आहेत. आता हे पहा, जिथे हे मार्किंग केलेलं आहे आपण तिथे घ्यायचं आहे वेस्टचं मेजरमेंट. तर वेस्टसाठी इथे मी 9 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे साधारण. हे पहा, 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर इथे घेताना हिपचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हिपचा 4th पार्ट घ्यायचा आहे. तर हिपचा 4th पार्ट इथे 11 इंच आहे, प्लस त्याच्यामध्ये आपण 1/2 इंच लुझिंग देणार आहोत. तर साधारण इथे 11.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत हिपसाठी. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला हे पॉइंट्स जे आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी स्केलचा यूज करणार आहे. तुम्हीही अशा प्रकारच्या छोट्या स्केलचा यूज करू शकता. अशा प्रकारे हे जे पॉइंट्स आहेत ते व्यवस्थित कनेक्ट करून घ्यायचे. आणि इथे नॉर्मल असा गोलाकार जो आहे आपला फिटिंगच्या वेळी येणार आहे. अगदी नॉर्मल गोलाकार आपल्याला इथे द्यायचा आहे. हे पहा असा. आता त्यानंतर इथे म्हणजे बॉटम साईडला आपण किती मेजरमेंट घ्यायचं, तर इथे जेवढं हिपचं मेजरमेंट घेतलं आपण तेवढंच मेजरमेंट आपण बॉटम साईडला पण घेणार आहोत. तर हे बघा, साधारण मी इथे 11.5 इंचावरती या बाजूलाही मार्किंग करून घेणार आहे. आता स्केलच्या हेल्पने आपल्याला हे पण पॉइंट जे आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे. पॉइंट कनेक्ट करून घेतलेले आहेत एवढी जी आहे आपली कट मध्ये मार्जिन असेल. आता पूर्ण कुर्तीचा जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला 2-2 इंचाची मार्जिन घ्यायची आहे. हे पहा, इथे फक्त घेताना आपण साधारण इथे 1 इंचाची मार्जिन घेतलेली आहे. आता हे जे पॉइंट्स आहेत हे पण आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे पहा, हे पॉइंट्स कनेक्ट करून घेतले. आता आपल्याला काय करायचंय, इथे फ्रंट आमोलसाठी 1 इंचावरती बॅक आमोलसाठी 1.5 इंचावरती मार्किंग करून अशा प्रकारचा स्लीव्हचा गोलाकार जो आहे किंवा मुंढ्याचा गोलाकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे बघा, मुंढ्याचा आकार देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला नेकचं मार्किंग करायचं आहे. गळ्यात तुम्ही इथे कोणत्याही आकाराचा गळा जो आहे कट करून घेऊ शकता. तर साधारण इथे गळ्यासाठी मी मार्किंग करून घेणार आहे बोट नेकचं. इथे कटिंग करणार आहोत आपण 4.5 इंचावरती. गळा रुंदी 4.5 इंच घेतली बोट नेकची. त्यानंतर आपल्याला आता इथे गळा खोली घ्यायची आहे 4.5 इंच. आणि एक जे आहे इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे बघा इथे अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला. आता आपल्याला इथे
बोटनेकचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. बोटनेकचा आकार आपण इथे देऊन घेतलेला आहे. हे पहा अशा प्रकारे. आता शोल्डर स्लोप द्यायचा आहे अर्धा इंचावरती. हे पहा फ्रंट नेक आणि बॅक नेक दोन्ही आपण इथे सेम ठेवणार आहोत. आता आपल्याला गळ्याची कटिंग करायची, बॅक आमहोल पासून कटिंग करणार आहोत आणि नंतर फ्रंट आमहोलची कटिंग करून घ्यायची आहे. बॅक आमहोलची कटिंग करूया. मेन फॅब्रिकवरती आपण अस्तरचं फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे आणि मार्किंग करून घेतलेली आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे आता आपण कटिंग करून घेणार आहोत पूर्ण मेन फॅब्रिकची. मेन फॅब्रिकची पण कटिंग झालेली आहे, अस्तरची पण कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर खाली मी मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. मेन फॅब्रिकची ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूवरती आपण अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण जे अस्तर आहे हे बघा अशा प्रकारे मी पिनने सिक्युअर करून घेतलेला आहे. आता गळ्याचा जो भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला असाच जो दुसरा पार्ट आहे त्याचा पण गळ्याचा भाग आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. नेक्स्टचा पार्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे फॅब्रिक जे आहे सरळ बाजूला करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे असाच जो दुसरा पार्ट आहे तो पण रेडी करायचा. फॅब्रिक सरळ बाजूला करून घेतलं. आता नेक पार्ट वरती टॉप स्टिचेस करायचे. दुसऱ्या पार्टला पण आपल्याला असेच टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण जे अस्तर आहे ते अटॅच करून घ्यायचं आहे त्या बाजूने देखील, म्हणजे कुठेही फॅब्रिक जे आहे आपलं सरकणार नाही किंवा इथेच घड्या पडणार नाहीत. तर अशा प्रकारे आधी पिनने सिक्युअर करून पूर्ण अस्तर जे आहे अटॅच करून घ्यायचे. टॉप स्टिचेस करून घेतलेले आहेत, अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून कुर्तीची फिटिंग करून घ्यायची आहे सुरुवातीला. हे बघा अशा प्रकारे दोन्ही मेन फॅब्रिक मी इथे समोरासमोर घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे. आता शोल्डर फिटिंग करून घेऊयात. शोल्डर फिटिंग केल्यानंतर कुर्तीला जशी आपण मार्किंग केलेली आहे त्याप्रमाणे इथपर्यंत, म्हणजे हिपचं जे मेजरमेंट आहे किंवा साईड कटचं जे मार्किंग आहे तिथपर्यंत फिटिंग करून घ्यायची. इथे आपल्याला दोन टिपा घ्यायच्या आहेत, एकावरती एक, अशा दोन्ही साईडने आपल्याला फिटिंग करून घ्यायची कुर्तीला. फिटिंग करून घेतलेली आहे आपण इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे साईडचे कट्स आहेत ते फोल्ड करून घ्यायचे. तर केलेल्या मार्किंगप्रमाणे एकदा फोल्ड करायचं आहे. एकदा फोल्ड केल्यानंतर अजून एकदा फोल्ड करून हे बघा अशा प्रकारे पूर्ण साईड कट जे आहेत आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. सेम ह्याच पद्धतीने खालचा पार्ट देखील फोल्ड करायचा. समोरचा पार्ट देखील आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करायचा. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, हा जो बॉटम आहे कुर्तीचा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे दोन्ही बॉटम कुर्तीचे. कुर्तीला फिटिंग करून घेतली. साईडचे जे कट्स आहेत, साईड कट्स जे आहेत ते फोल्ड केलेले आहेत इथे तुम्ही बघू शकता. बॉटम पण फोल्ड करून घेतलेला आहे आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, कुर्ती साईडला ठेवायची आणि जे पण आपलं उरलेलं फॅब्रिक आहे ते घ्यायचं आहे. आता जे उरलेलं फॅब्रिक आहे ते मी इथं ओपन करणार आहे. फॅब्रिक डबल फोल्डमध्ये आहे. जे उरलेलं पूर्ण फॅब्रिक आहे ते डबल फोल्डमध्ये करून घेतलंय. आता यातून आपल्याला दोन सर्कल कट करायचे आहेत. फुल सर्कल अम्ब्रेला स्लीव्ज आपण याच्यात बनवणार आहोत. तर हे पहा अशा प्रकारे याला फोल्ड केलंय मी. तर फॅब्रिक आता इथे चार घड्या आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, एक दोन चार लेयर आहेत इथं कापडाच्या. आता अजून चार लेयर करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आठ फोल्ड मध्ये फॅब्रिक ठेवायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे मी फॅब्रिक इथे आठ फोल्ड मध्ये करून घेतलेलं आहे. आठ फोल्ड मध्ये फॅब्रिक ठेवलेलं आहे. आता ही जी बाजू आहे बंद बाजू आहे, या दोन्ही बाजू बंद बाजू आहेत. बंद बाजूने आपल्याला स्लीव्हची कटिंग करायची आहे. तर हे पहा हा जो बंद कोपरा आहे ह्या बाजूने आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे की इकडे किती मेजरमेंट येत आहे आपलं, त्या मापाने सर्कल कट करायचा. तर हे पहा इथे साधारण 9.5 इंच जो आहे 9.5 इंच सर्कल येत आहे. तर आपल्याला इन्सटेप असं कोपऱ्यावरती ठेवायचा आणि 9.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने पूर्ण सर्कल जो आहे 9.5 इंचाचा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता केलेल्या मार्किंग प्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
सर्कल कट करून घेतलेला आहे. आता हा सर्कल जो आहे आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत याचा जो सेंटर आहे तो करून घ्यायचा आहे व्यवस्थित, आणि एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा इथे, आता हा झाला याचा सेंटर. आता आपल्याला काय करायचं आहे, एका बाजूने इथे साधारण 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे 3.5 इंचावरती मार्किंग करायचं, आणि त्यानंतर हा जो कोपरा आहे तो इथे अशा प्रकारे ठेवून घ्यायचा. तर हे झालं 3.5 इंचावरती मार्किंग, आणि हा पार्ट आपल्याला पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे. पूर्ण पार्ट आपण पिनने सिक्युअर करून घेतला. आता हा भाग बाजूला ठेवायचा आणि आपल्याला कुर्ती घ्यायची आहे. आता कुर्तीचं जे आमोल आहे ते मेजर करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इनसेट शोल्डर साईडला ठेवायचा व्यवस्थित, आणि अशा प्रकारे गोल मेजरमेंट घ्यायचा आहे. पूर्ण इन्सेटिव्ह जो आहे असा गोल फिरवून घ्यायचा आहे. तर साधारणपणे इथे 8.5 इंच जे आहे मेजरमेंट येत आहे 8.5 इंच. हे बघा 8.5 इंच. आता याचा आपल्याला अशा प्रकारे डबल करून घ्यायचं. तर इथे येत आहे 17 इंच. आता इन्सेटिव्ह परत एकदा फोल्ड करायचं आपल्याला. हे बघा अशा प्रकारे फोल्ड केल्यानंतर इथे साधारण 4.25 इंच. हे बघा 4.25 इंच जे आहे ते मेजरमेंट येत आहे. 4.25 इंच मेजरमेंट येत आहे. आता आपल्याला इथे घेताना 4 इंच मेजरमेंट घ्यायचं आहे, कारण हा जो कापड आहे हे तिरकस कट झाल्यानंतर याची जी याचा जो तिरकसपणा आहे त्यांनी लांबी जी आहे वाढते. तर अशा प्रकारे गोल टेप ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता तुम्ही परत मोजून घेऊ शकता इथे. हे बघा अशा प्रकारे 4 इंचावरती मार्किंग केलं. आता केलेल्या मार्किंग प्रमाणे हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ओपन केलेला आहे हा पार्ट आपण कट करून घेतला जसे मार्किंग केली होती त्याप्रमाणे. हे बघा इथून हा पार्ट कट केला. आता इथे तुम्हाला दिसत असेल या ही साईड जी आहे मोठी आहे, ही साईड छोटी आहे. आता हा सर्कल आपल्याला ओपन करून घ्यायचे, दोन्ही सर्कल ओपन करायचे, आणि पूर्ण राऊंडला आपल्याला पिको करून घ्यायचा आहे किंवा इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा ही जी आहे सरळ बाजू आहे. आता यातली जी छोटी बाजू आहे ती आपली इथे म्हणजे आमोल साईडला जी आहे ती जॉईंट होणार आहे. पिको करून घेतलेला आहे आपण स्लीव्हचा जो पार्ट आहे बॉटम साईडला पिको करून घेतलेला आहे, आणि अशा प्रकारे स्लीव्ह जी आहे आपली तयार आहे. सेंटर करून घेतलेला आहे, ही छोटी बाजू आहे ही मोठी बाजू आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवायचे अशा पद्धतीने, आणि स्लीव्ह अशी ठेवायची. हे बघा, आणि पूर्ण राऊंड जो आहे अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचा. असंच दुसरी स्लीव्ह पण आपल्याला स्टिच करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, सुंदर अशी फुल सर्कल अम्ब्रेला स्लीव्ह कुर्ती जी आहे आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून देणार प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.